Student, welcome to our science classroom. Today we are going to learn lesson number 15, heredity and variations. Okay, standard 9th, video number 3. In this video we have to learn here Mendel's principles of heredity. In these principles of heredity we learn about monohybrid cross and dihybrid cross. Okay, तर मेंडेलचा नियम आपण या ठिकाणी मेंडेलच्या तत्वाचा आपण अभ्यास करणार आहोत. ओके, प्रिन्सिपल ऑफ हेरिडिटी याबद्दलचा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत मेंडेल्स प्रिन्सिपल्स ऑफ हेरिडिटी. हेरिडिटी म्हणजे अनुवांशिकता. मग अनुवांशिकतेचं तत्व काय आहे आणि जॉन ग्रेगर मेंडल यांनी या अनुवांशिकतेच्या तत्वाबद्दलचा अभ्यास कसा केला होता आणि कोणत्या वनस्पतीवर त्यांनी सुरुवातीला हा सिद्धांत मांडला, ते त्याचे जे तत्व त्यांनी मांडले होते या अनुवांशिकतेचे, त्यासाठी कोणत्या वनस्पतीचा वापर त्यांनी प्रयोगासाठी केला ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. मेंडेल्स प्रिन्सिपल ऑफ हेरिडिटी. जेनेटिक मटेरियल इज ट्रान्सफर्ड. जेनेटिक मटेरियल इज ट्रान्सफर इन इक्वल क्वांटिटी फ्रॉम पॅरेंट टू प्रोजेनी. ओके, हे आपण या ठिकाणी समजून घेत आहोत मित्रांनो की जेनेटिक मटेरियल जे असते म्हणजे आईवडिलांमधले जे काही क्रोमोझोम्स असतात, जीन्स असतात, म्हणजे त्यांचे जे गुणधर्म असतात, वैशिष्ट्य असते, ते इक्वल क्वांटिटी फ्रॉम पॅरेंट टू देअर प्रोजेनीमध्ये, म्हणजे आईवडिलांकडून त्यांच्या मुलांमध्ये सारख्या प्रमाणामध्ये हे गुणसूत्र म्हणा किंवा त्यांचे गुणधर्म जे असतात, हेरिडिटरी कॅरेक्टर्स असतात किंवा जेनेटिक मटेरियल ज्याला म्हणतो आपण, हे ट्रान्सफर होत असते आहे. प्रिन्सिपल्स ऑफ हेरिडिटी आर बेस्ड अपॉन प्रिन्सिपल्स ऑफ, म्हणजे हे जे तत्व आहे हेरिडिटीचं, आर बेस्ड अपॉन दिस फॅक्ट. आणि या फॅक्टवर की आईवडिलांचे सारखे गुणधर्म हे त्यांच्या मुलांमध्ये ट्रान्सफर होत असतात, जात असतात, याच तत्वाचा आधार घेऊन ओके हेरिडिटी हा जो त्यांनी गुणधर्म मांडलेला आहे, तत्व मांडलेला आहे, प्रिन्सिपल्स ऑफ हेरिडिटी आर बेस्ड अपॉन दिस फॅक्ट. या फॅक्टवर त्यांनी हे तत्व मांडलेलं आहे. इफ बोथ द पॅरेंट make equal contribution in inheritance of characteristic which characteristic will appear in the progeny. मग कोणते गुणधर्म त्यांच्या नेक्स्ट पिढीमध्ये जाणार आहे. मेंडेल कॅरीड आउट रिसर्च इन दिस डायरेक्शन अँड पुट फॉर द प्रिन्सिपल्स ऑफ हेरिडिटी रिस्पॉन्सिबल फॉर सच इनहेरिटन्स. द एक्सपेरिमेंट परफॉर्म बाय मेंडेल almost a century ago are quite astonishing. All of Mendel's experiments were based upon the visible character of the pea plant. ओके, आणि कोणत्या वनस्पतीवर त्यांनी जे दिसणारे गुणधर्म आहे, व्हिजिबल कॅरेक्टर्स आहे, पी प्लांट म्हणजेच वाटाण्याच्या झाडावर त्यांनी हे सर्व प्रयोग केलेला आहे, ज्याचं शास्त्रीय भाषेतलं नाव आहे वाटाण्याचं पायसम सटायवम. ओके, दिस कॅरेक्टर्स. हे कॅरेक्टर कोणते आहे? वाटाण्याच्या झाडाचा त्यांनी जेव्हा संदर्भ घेतला आहे त्यावर त्यांनी अभ्यास केला, प्रयोग केले आहे. तर कोणते कोणते गुणधर्म घेतलेले आहे त्याचा पण आपण यामध्ये अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी इंट्रोडक्शन टू सायंटिस्टमध्ये जॉन ग्रेगर मेंडल यांच्याबद्दलची माहिती पण आपण या ठिकाणी बघत आहोत. त्यांचा जन्म 20 जुलै 1822 आणि डेथ जे आहे 6 जानेवारी 1884 मध्ये आहे. जॉन ग्रेगर मेंडल वॉज अन ऑगस्टियन सायंटिस्ट. ही स्टडीड द इनहेरिटन्स ऑफ सम कॅरेक्टरिस्टिक ऑफ पी प्लांट. He showed that inheritance of these characters follow certain principle. Later these principles become popular by his name. आणि जे त्यांनी हे जे तत्व त्यांनी शोधून काढलेलं आहे या वाटाण्याच्या झाडावर, आणि तेच तत्व नंतर मेंडेलच्या नियमामध्ये त्याचं मेंडेलच्या तत्वामध्ये परिवर्तित झालेलं आहे. ओके, मेंडेल्स वर्क वॉज रेकग्नाइज्ड ओनली इन द 20th century. ओके, जरी ते 19व्या शतकातले असले तरी त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं जे रेकग्निशन आहे, त्यांना जे मिळणारा सन्मान आहे त्यामध्ये मिळालेला आहे. दिस प्रिन्सिपल्स, द सम प्रिन्सिपल्स नाव
फॉर द बेसिस ऑफ मॉडर्न जेनेटिक्स. आणि जे आधुनिक जेनेटिक्स आहे तर हे या मेंडेलच्या प्रयोगावर आधारित आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघत होतो की कोणते गुणधर्म त्यांनी या वाटाण्याच्या झाडाच्या अभ्यासासाठी घेतलेले आहेत. मग दोन गुणधर्म त्यांनी निवडले, डॉमिनंट आणि रेसेसिव्ह. जे व्हिजिबल गुणधर्म असतात, रेसेसिव्ह म्हणजे त्यांच्यामध्ये असतात पण ते आपल्याला दिसून येत नाही असे गुणधर्म आहे. जसं शेप ऑफ द सीड्स आहे, राऊंडेड आहे, त्याला त्यांनी कॅपिटल आर घेतलेला आहे. आणि व्रिंकल असेल तर स्मॉल आर घेतलेला आहे. कलर ऑफ सीड म्हणजे शेप ऑफ सीड म्हणजे आयदर इट इज राऊंड और व्रिंकल. कलर ऑफ सीड आयदर इट इज येलो और ग्रीन. येलोसाठी कॅपिटल वाय घेतलेला आहे आणि ग्रीनसाठी स्मॉल वाय घेतलेला आहे. कलर ऑफ फ्लॉवर, मग त्या वाटाण्याला फुलाचा रंग कोणता आहे, पर्पल असेल तर त्यासाठी त्यांनी सी घेतलेला आहे, कॅपिटल सी. आणि व्हाईट असेल तर स्मॉल सी घेतलेला आहे. शेप ऑफ पॉड, जे शेंग जी असते वाटाण्याला येणारी ती कशी आहे, इनफ्लॅटेड असेल तर आय आहे, कॅपिटल आय. आणि कॉन्स्ट्रिक्टेड असेल, थोडी तलवारीसारखी असेल तर ती स्मॉल आय मध्ये त्यांनी दाखवलेली आहे. ओके. कलर ऑफ पॉड आहे, ग्रीन आहे की येलो आहे. म्हणजे त्यांनी जे गुणधर्म घेतलेले आहे आणि त्यामध्ये पण दोन गुणधर्म त्यांनी घेतले आहे, डॉमिनंट आणि रेसेसिव्ह. आणि त्यांनी कशाचा अभ्यास केला आहे त्या वनस्पतीचा, शेप ऑफ द सीड, कलर ऑफ द सीड, कलर ऑफ फ्लॉवर, शेप ऑफ पॉड, कलर ऑफ पॉड. ओके. आणि ग्रीनसाठी कॅपिटल जी आणि येलोसाठी स्मॉल जी. पोझिशन ऑफ फ्लॉवर, मग ऑक्झिलरी फ्लॉवर आहे की टर्मिनल आहे, म्हणजे शेंड्यावर येणारे फुलं आहे की साईडने येणार, टर्मिनलमध्ये येणार आहे की ऑक्झिलरी येणार आहे. तर ह्या गुणधर्माचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. 7 म्युच्युअली कॉन्ट्रास्टिंग व्हिजिबल कॅरेक्टर्स, म्हणजे दिसणारे जे 7 गुणधर्म त्यांनी या गुणधर्मावरून त्यांनी मेंडेल्स लॉ ऑफ इनहेरिटन्स किंवा मेंडेल्स लॉ जो त्यांनी काढलेला आहे, जे त्यांचं तत्व त्यांनी शोधून काढलेलं होतं, प्रिन्सिपल्स ऑफ हेरिडिटी, तर या गुणधर्माचा त्यांनी अभ्यास केलेला होता. मग यामध्ये आपल्याला एक गोष्ट माहिती असायला पाहिजे आहे. ओके. ही आपण या ठिकाणी बघू की डॉमिनंट कॅरेक्टर म्हणजे काय आणि रेसेसिव्ह म्हणजे काय आहे. जसं रोलिंग टंग आहे, आपली जी टंग आहे जी बाय ती रोल होते आहे, ओके, अशा पद्धतीची. आणि रेसेसिव्ह म्हणजे नॉन रोलिंग टंग. प्रेझेन्स ऑफ हेअर ऑन आर्म्स, म्हणजे आपल्या आर्म्सवर असणारे केस असेल किंवा ॲब्सेन्स ऑफ हेअर्स ऑन आर्म. ब्लॅक अँड कर्ली हेअर, ओके, ब्राऊन अँड स्ट्रेन हेअर, फ्री एअरलोब, एअरलोब फ्री आहे का, अटॅच एअरलोब आहे. तर हे गुणधर्म मानवाच्या संदर्भात सुद्धा घेतल्या जातात. ओके. म्हणजे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे मेंडेलनी कोणत्या वनस्पतीचा उपयोग केलेला आहे आणि प्रिन्सिपल्स ऑफ हेरिडिटी म्हणजे काय याबद्दलचा या पीपीटी मध्ये आपण अभ्यास केलेला आहे. त्यानंतर आपण बघूया, वी शॅल स्टडी द फॉलोइंग क्रॉसेस टू क्लिअरली अंडरस्टँड द कॉन्क्लुजन्स ऑफ द मेंडल्स एक्सपेरिमेंट. मग यासाठी आपण 2 क्रॉस या ठिकाणी घेतो आहे, एक मोनोहायब्रिड आणि डायहायब्रिड. मोनोहायब्रिड म्हणजे काय होते आहे हे आपण या ठिकाणी बघू. मोनोहायब्रिड क्रॉस, इन द एक्सपेरिमेंट ऑफ मोनोहायब्रिड क्रॉस मेंडल्स ब्रॉट अबाउट द क्रॉस बिटवीन 2 pea plant which with only one pair of contrasting character. जे विरोधी 2 गुणधर्म होते त्यांचे आहे, एक पेअर त्यांनी घेतलेली आहे. ओके. म्हणजे मोनोहायब्रिड क्रॉसमध्ये काय घेतलं आहे, इन मोनोहायब्रिड क्रॉस मेंडेल ब्रॉट अबाउट द क्रॉस बिटवीन 2 pea plant, 2 pea plant मध्ये त्यांनी क्रॉस केलेला आहे. 2 त्यांनी वनस्पती घेतला आहे आणि त्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, क्रॉस केलेला आहे विथ ओनली वन पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. दिस टाइप ऑफ क्रॉस इज कॉल्ड मोनोहायब्रिड क्रॉस. मोनोहायब्रिड क्रॉसमध्ये काय असते, एक पेअर घेतले जाते, याच्यामध्ये 2 कॉन्ट्रास्टिंग गुणधर्म, ओके, कॉन्ट्रास्टिंग गुणधर्म असणारं एक पेअर त्यांनी घेतलेली आहे, वन पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. अशा पद्धतीचा जो क्रॉस असतो ज्यामध्ये सिंगल पेअर घेतले जाते त्याला मोनोहायब्रिड क्रॉस म्हटलं जाते. सो एज टू स्टडी द मोनोहायब्रिड रेशो लेट अस कन्सिडर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ प्लांट हाईट. हे एक कॅरेक्टर घेतलं आहे त्यांनी, वनस्पतीची उंची विथ ए पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. कॉन्ट्रास्टिंग म्हणजे विरोधी गुणधर्म, म्हणजे हाईट जर आपण घेतलाय मग टॉल असेल किंवा शॉर्ट असेल, आयदर वन ऑफ द प्लांट इज
शॉर्ट आणि दुसरं टॉल, दोन गुणधर्म घेतले. म्हणजे हाईट हा गुणधर्म घेतला. कॉन्ट्रास्टिंग गुणधर्म काय राहणार त्याचा? शॉर्ट हाईट आणि लॉंग हाईट, टॉल हाईट. मग यामध्ये पॅरेंटल जनरेशन, ज्याला P1 जनरेशन म्हणतोय आपण, टॉल पी प्लांट अँड डॉर्फ म्हणजे छोटं पी प्लांट वेअर यूज इन धिस क्रॉस. मग धिस इज पॅरेंट जनरेशन, ही पहिली जनरेशन होती, P1 जनरेशन. मेंडल रेफर टू ए टॉल अँड डॉर्फ प्लांट ॲज अ डॉमिनंट अँड रेसेसिव्ह रिस्पेक्टिव्हली. द टॉल प्लांट वॉज रेफर टू बी द डॉमिनंट, जे दिसणारा गुणधर्म आहे तो, बिकॉज ऑल द प्लांट्स इन द नेक्स्ट जनरेशन वेअर टॉल. कारण दुसऱ्या पिढीमध्ये सर्व जे उंच झाडं होती त्याला मॅक्झिमम झाडं उंच दिसली. द डॉर्फ प्लांट वॉज रेफर टू ॲज अ रेसेसिव्ह बिकॉज दिस कॅरेक्टरिस्टिक डिड नॉट अपियर इन द नेक्स्ट जनरेशन ॲट ऑल. म्हणजे उंच झाडं त्यांनी घेतली, उंच झाडाचा क्रॉस त्यांनी स्मॉल डॉर्फ झाडासोबत केला, स्मॉल झाडासोबत. तर जेव्हा त्यांच्यापासून क्रॉस झाल्यानंतर जे सीड तयार झालं ते त्यांनी जेव्हा शेतात लावून बघितलं, त्यावर प्रयोग केला, तर सर्वची सर्व झाडं काय दिसली आहे त्यांना? P1 जनरेशनमध्ये टॉल दिसलेली आहे. कारण यामध्ये टॉल हा जो गुणधर्म होता हा डॉमिनंट होता. म्हणजे त्यांच्यामध्ये गुणधर्म नव्हता असं नाही, हा रेसेसिव्ह गुणधर्म झाला, शॉर्ट हा गुणधर्म. ओके, त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे बघा, टॉल प्लांट वॉज रेफर्ड ॲज डॉमिनंट प्लांट, कारण सर्व नेक्स्ट जनरेशनमध्ये टॉल झाडं तयार झाले आहे. द डॉर्फ प्लांट वॉज रेफर टू ॲज द रेसेसिव्ह, कारण कॅरेक्टरिस्टिक डिड नॉट अपियर इन द नेक्स्ट जनरेशन. दिस एक्सपेरिमेंट हॅज बीन प्रेझेंटेड बाय द पुनेट स्क्वेअर मेथड. या ठिकाणी पुनेट स्क्वेअर मेथड आपल्याला दिसते आहे. मेंडेल्स एक्सपेरिमेंट ऑन मोनोहायब्रिड क्रॉस. बघा यांनी P1 जनरेशनमध्ये काय केलेलं आहे, फिनोटाईप आहे आणि जिनोटाईप आहे. टॉल आणि डॉर्फ हे त्यांनी कॅरेक्टर केलं आहे आणि यांचं त्यांनी काय केलेलं आहे, क्रॉस केलं आहे. जिनोटाईप आहे TT, टॉलचं राहणार आहे TT, डॉर्फचं राहणार आहे स्मॉल t. मग जिनोटाईप काय आहे, त्यांची गमिट्स काय होणार आहे, T आणि T. मग यांचं फर्स्ट फिलियल जनरेशन जे आहे F1, फिनोटाईप काय राहणार आहे, कॅपिटल T स्मॉल t. म्हणजे यामध्ये पॅरेंटल जनरेशन जेव्हा सेल्फिंग इन F1 होणार आहे, फिनोटाईप टॉल अँड टॉल. अशा पद्धतीनं दोन्ही जर टॉल असेल, जिनोटाईप गमिट, मग यामध्ये आपण बघू शकतो की हा पुनेट स्क्वेअरमध्ये ज्यानुसार हे मेल गमिट आहे, मेल गमिट TT, फिमेल गमिट काय राहणार आहे T आणि की. मग यामध्ये काय होणार आहे, टॉल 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 आणि डॉर्फ. म्हणजे यामध्ये पॉप्युलेशन जे आहे, मॅक्झिमम जी पॉप्युलेशन आहे ती टॉलची होणार आहे, म्हणून त्याला डॉमिनंट गुणधर्म अशा पद्धतीनं त्यांनी म्हणलंय. म्हणजेच ड्युरिंग द गमिटोजेनेसिस these genes separate from each other due to these two type of gametes, one containing factor T and the other containing the small t are formed. ओके, तर अशा पद्धतीनं म्हणजे कॅपिटल T जे आपण दाखवलेलं आहे हे कायच्यासाठी दाखवलेलं आहे, टॉल प्लांटसाठी, आणि स्मॉल t डॉर्फसाठी, छोट्या प्लांटसाठी आहे. ओके, अशा पद्धतीनं हे ऑब्झर्वेशन त्यांनी केलेलं होतं मेंडेलनी. डिपेंडिंग अपॉन द ऑब्झर्वेशन, मेंडल प्रपोज दॅट द फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल फॉर इनहेरिटन्स ऑफ कॅरेक्टर आर प्रेझेंट इन द पेयर्स. जे त्या पेयरमध्ये, जसं आपण डॉर्फ आणि टॉल घेतलेला आहे, या पेयरमध्ये जे कॅरेक्टर, जे गुणधर्म त्यामध्ये अवेलेबल असतात, आर प्रेझेंट इन द पेयर्स. ओके, टुडे वी रेफर टू दिस फॅक्टर्स ॲज जीन्स. यालाच आजच्या भाषेमध्ये आपण जेनेटिक्समध्ये जीन्स म्हणतो आहे. डॉमिनंट जीन्स आर डिनोटेड बाय द कॅपिटल लेटर आणि रेसेसिव्ह जे जीन्स असतात ते स्मॉल लेटरमध्ये हे केलेलं आहे. तर मग यामध्ये अशा पद्धतीनं हा स्क्वेअरचा अभ्यास केल्यानंतर आपण या ठिकाणी परत बघतो आहे फर्स्ट फिलियल जनरेशन, ज्याला आपण F1 म्हणतो आहे. मग F1 म्हणजे काय होते आहे, इन दिस एक्सपेरिमेंट मेंडल ऑब्झर्व दॅट ऑल प्लांट्स ऑफ द फर्स्ट जनरेशन, पहिल्या जनरेशनमध्ये ज्याला आपण F1 म्हणतो आहे, ही काय होती आहे, सर्व टॉल होती आहे. टॉल म्हणजे कॅपिटल T, सर्व पहिल्या F1 जनरेशनमध्ये टॉल होते. बट ही रिअलाइज दॅट टॉल प्लांट ऑफ F1 जनरेशन वेअर डिफरंट फ्रॉम द टॉल प्लांट ऑफ P1 जनरेशन. तरी पण P1 जनरेशन जी होती, पॅरेंटल जनरेशन, त्यापेक्षा हे जे टॉल होते यामध्ये काहीतरी व्हेरिएशन्स होत आहे, काहीतरी फरक होत आहे, डिफरंट होत आहे. ओके, कारण या P1 जनरेशनमधले पॅरेंट काय होते, त्याचे F1 टॉल प्लांट्स आर टॉल ॲज वेल ॲज डॉर्फ
प्लांट, काही डॉर्फ पण होते त्यामध्ये. डिपेंडिंग अपॉन द ऑब्झर्वेशन ऑफ F1 जनरेशन, मेंडल कॉन्क्लुडेड दॅट द फॅक्टर्स ऑफ टॉल प्लांट्स आर डॉमिनंट. यावरून त्यांनी असं अंदाज काढलेला आहे, असं त्यांनी सिद्ध केलेलं आहे की यामधला जो टॉल गुणधर्म आहे हा डॉमिनंट आहे. ओके, जास्त तो दिसून दिसणारा व्हिजिबल गुणधर्म तो आहे. ओके, त्याला आपण डॉमिनंट गुणधर्म म्हणतो. मेंडल कॉन्क्लुडेड दॅट द फॅक्टर्स ऑफ टॉल प्लांट्स आर डॉमिनंट ओव्हर द फॅक्टर्स ऑफ डॉर्फ प्लांट. दो ऑल द प्लांट्स इन F1 जनरेशन वेअर टॉल, दे contain the factor responsible for dwarfness, that is through the phenotype of F1 plant is tall, their genotype is mixed. आणि त्यांचा जीनोटाईप मध्ये मिक्स झालेलं होतं. फिनोटाईप म्हणजे एक्सटर्नल अपिअरन्स. ओके, फिनोटाईप म्हणजे काय होते आहे, एक्सटर्नल अपिअरन्स. ओके, कॅरेक्टर्स ऑफ ऑर्गॅनिझम, जसं टॉलनेस आहे और डॉर्फनेस आहे. ओके, व्हेअर ॲज जीनोटाईप म्हणजे पेअर ऑफ जीन्स रिस्पॉन्सिबल फॉर द व्हिजिबल कॅरेक्टर टाईप. म्हणजे जीनोटाईप P1 टॉल प्लांट इज कॅपिटल टी आणि ओनली वन टाईप ऑफ गमिट्स तयार होतात. कॅपिटल टी मध्ये काय होणार आहे, कॅपिटल टी होणार आहे. जीनोटाईप ऑफ F1 जनरेशन टॉल प्लांट कॅपिटल टी, इट प्रोड्यूस टू टाईप ऑफ गमिट. यामध्ये कॅपिटल टी आहे आणि स्मॉल टी पण आहे. बेस्ड ऑन दिस वी कॅन से दॅट इन केस ऑफ टॉल प्लांट F1 and P1 जनरेशन, दो दे शो सिमिलर फिनोटाईप, देअर जीनोटाईप आर डिफरंट. कारण त्याचे जीनोटाईप जे आहे ते डिफरंट आहे, कॅपिटल आहे, स्मॉल आहे. ओके, ब्रॉट अबाउट द सेल्फ फर्टिलायझेशन F1 जनरेशन प्लांट विच ए सेकंड फिलियल जनरेशन वॉज प्रोड्यूस. अशा पद्धतीनं या ठिकाणी पण आपण बघतो आहे कशा पद्धतीनं सेकंड फिलियल जनरेशन तयार होते आहे. मग सेकंड फिलियल जनरेशनमध्ये काय होते, टॉल आणि डॉर्फ टाईप ऑफ प्लांट्स अपियर अकॉर्डिंग टू द डेटा कलेक्टेड बाय मेंडल. मेंडलकडे जो डेटा कलेक्ट झाला होता या पी प्लांटचा, यांनी जवळपास 929 पी प्लांट आउट ऑफ म्हणजे एकूण 929 पी प्लांटपैकी 705 वेअर टॉल, म्हणजे यातले 705 प्लांट हे टॉल होते आहे. ओके, कितीपैकी 929 पैकी, आणि 224 हे शॉर्ट होते आहे, डॉर्फ होते आहे. ओके, कोणत्या जनरेशनमध्ये, सेकंड जनरेशनमध्ये, F2 जनरेशनमध्ये. फिनोटायपिकली दे आर टू टाईप ऑफ प्लांट्स, व्हेअर आज जीनोटायपिकली दे आर 3 टाईप्स. दिस टाईप्स आर शोन इन द फॉलोइंग टेबल. या टेबलमध्ये आपण बघतो आहे प्युअर डॉमिनंट म्हणतो, कॅपिटल टी दॅट इज टॉल प्लांट. याला होमोझायगस म्हणतात, सारखे आहे, हाईट सारखी आहे, होमोझायगस टॉल प्लांट, कॅपिटल टी. दुसरं आहे F2 जनरेशनमध्ये प्युअर रेसेसिव्ह स्मॉल टी म्हणजे डॉर्फ आहे, छोटे आहे, याला आपण होमोझायगस म्हणणार. मग हायब्रिड प्लांट कोणती आहे, कॅपिटल टी स्मॉल टी. टॉल प्लांट हेटेरोझायगोट. 2 प्रकारचं याच्यामध्ये दिसते आहे आपल्याला गमिट फॉर्मेशन, कॅपिटल टी स्मॉल टी. हेटेरोझायगस, स्मॉल टी होमोझायगस, कॅपिटल टी होमोझायगस, कारण टॉल प्लांट आहे आणि दुसऱ्या याच्यात हायब्रिड प्लांट डॉर्फ आहे. ओके, अशा पद्धतीनं फिनोटाईप आणि जिनोटाईप म्हणजे काय होते त्याबद्दल पण मित्रांनो आपण यामध्ये बघितलेलं आहे. मग मेंडेल्स एक्सपेरिमेंट ऑन डायहायब्रिड क्रॉस, जसं मोनोहायब्रिडचा आपण बघितला आता. मग डायहायब्रिड क्रॉसमध्ये काय होते आहे, 2 पेअर. याच्यामध्ये जसं मोनोहायब्रिडमध्ये 1 पेअर होते आहे, आपण एकच गुणधर्म त्यामध्ये घेतलेला होता, पण कॉन्ट्रास्टिंग घेतला होता. आणि डायहायब्रिड क्रॉसमध्ये काय होत आहे, 2 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. यामध्ये काय घेतलं आहे आपण, 2 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. 2 पेअर यामध्ये घेतलेले आहे. अंडर कन्सिडरेशन मेंडल परफॉर्म मोर एक्सपेरिमेंट ऑन हायब्रिडायझेशन in which he considered more than 1 pair of contrasting character. He brought about a cross between a pea plant producing rounded and yellow color. Rounded पण होता आहे आणि येलो कलर पण होता आहे सीड, and a pea plant with wrinkled होता आहे. ते wrinkled म्हणजे खरबूज होता आहे थोडं, म्हणजे असं इतकं चोपडं ते नव्हतं आहे. wrinkle and green color, इथे ग्रीन कलर आहे आणि इथे येलो कलर आहे. कॉन्ट्रास्टिंग त्यांनी कलर घेतले आहे. हा राऊंड आहे आणि हा व्रिंकल्ड आहे. आणि यामध्ये यांचं त्यांनी क्रॉस केलेला आहे. 2 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर वेअर कन्सिडर कलर ऑफ सीड आणि शेप ऑफ सीड. याचा शेप राऊंडेड, याचा व्रिंकल्ड, याचा कलर येलो आणि दुसरा याचा, आणि म्हणून याला काय म्हटलं जाते, डायहायब्रिड क्रॉस म्हटलं जाते. 2 कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर घेतल्यामुळे अशा पद्धतीच्या क्रॉसला
डायहायब्रिड क्रॉस म्हणतात. मग पॅरेंटल जनरेशन यांनी P1 मध्ये काय होतं आहे, राऊंडेड येलो सीड अँड व्रिंकल ग्रीन सीड्स ॲट पॅरेंट. मग कशा पद्धतीनं ते दिसतात ते पण आपण यामध्ये बघणार आहोत. ओके, काय होतं त्यामध्ये आपण या ठिकाणी मेंडेलनी घेतलं ते F1 P1 जे जनरेशन होतं आहे त्यांचं फिनोटाईप राऊंडेड येलो सीड, व्रिंकल्ड येलो सीड, कॅपिटल आर, स्मॉल आर, स्मॉल वाय स्मॉल. मग याचे गमिट काय होणार आहे, कॅपिटल आर वाय आणि स्मॉल आर वाय. मग फर्स्ट फिलियल जनरेशन या पद्धतीची राहणार आहे. मग फिनोटाईप काय होणार आहे याच्यामध्ये, राऊंडेड येलो सीड. मग पॅरेंटल जनरेशन P2 आहे. मग F1 मध्ये याचं घेतल्यानंतर फिनोटाईपमध्ये काय केलं आहे त्यांनी, राऊंड येलो सीड आणि राऊंडेड येलो सीड्समध्ये क्रॉस केलेला आहे. मग अशा पद्धतीचं गमिट्स तयार होणार आहे. मग हे गमिट्स तयार झाल्यानंतर बघा कशा पद्धतीचं त्यांनी यामध्ये क्रॉस केलेलं आहे आणि आपल्याला म्हणजे हा मेल गमिट आहे, फिमेल गमिट आहे. म्हणजे 1 2 अशा पद्धतीचं आर वाय म्हणजे अशा पद्धतीचं त्यांनी क्रॉस केलेलं आहे. आणि काय तयार होतं, रेशो काय तयार होतो आहे, ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ P1 जनरेशन द पेअर ऑफ गमिट सेपरेट. जसं कोणते गमिट्स तयार होणार आहे, कॅपिटल आर, कॅपिटल वाय प्लांट्स, ओनली आर वाय टाईप गमिट याच्यामध्ये तयार होणार आहे. ओके, आणि स्मॉल आर वाय गमिट्स आर फॉर्म. ओके, दस वी कॅन से दॅट ईच पेअर ऑफ जीन इज रिप्रेझेंटेड इन द गमिट बाय ओनली वन जीन फ्रॉम दॅट पेअर. ओके, मग यामध्ये रेशो दिलेला आहे, फिनोटिपिक रेशो आहे, राऊंड येलो, व्रिंकल येलो, राऊंड ग्रीन, व्रिंकल ग्रीन. मग टिपिक रेशो किती आहे हे पण आपल्याला यामधून काउंट करून आपण लिहू शकतो आहे. ओके, अशा पद्धतीनं मोनोहायब्रिड क्रॉस बिटवीन आर अँड स्मॉल आर अँड राईट द फिनोटिपिक रेशो त्याचा F2 मध्ये काय होणार आहे ते आपल्याला यामध्ये या चार्टच्या अभ्यासावरून आपण लिहू शकणार आहे. ओके, त्यानंतर शेवटचा पार्ट यामधला आपण बघूया मित्रांनो. या डायहायब्रिड आणि मोनोहायब्रिड क्रॉसमध्ये काय होत आहे ते आपण यामध्ये बघू. बेस्ड ऑन द कॉन्क्लुजन्स, मेंडलने जी कॉन्क्लुजन काढलेलं आहे या प्रयोगाच्या नंतर पी प्लांटवरच्या फ्रॉम द मोनोहायब्रिड क्रॉस, मेंडल एक्सपेक्टेड दॅट द F1 जनरेशन ऑफ डायहायब्रिड क्रॉस प्लांट वुड प्रोड्यूस राऊंडेड येलो सीड. ही वॉज प्रूव्ह राईट. योग्य पद्धतीने त्यांनी सिद्ध केलेलं आहे. दो द जिनोटाइप ऑफ दिस प्लांट्स वॉज कॅपिटल आर, कॅपिटल वाय, स्मॉल वाय, their phenotype was like the parent producing rounded yellow seeds. Okay, because yellow color is dominant. येलो पिवळा रंग डॉमिनंट आहे, जो व्हिजिबल होतो आहे आपल्याला एक्सटर्नली, इज डॉमिनंट ओव्हर द ग्रीन अँड राऊंडेड शेप इज डॉमिनंट ओव्हर द व्रिंकल ड्यू टू द कॉम्बिनेशन ऑफ टू डिफरंट कॅरेक्टर. यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे गुणधर्म एकत्रित आलेले आहे. इन द F1 जनरेशन द डायहायब्रिड क्रॉस these plants are called dihybrid plant. मग प्लांट ऑफ द F1 जनरेशन ऑफ डायहायब्रिड क्रॉस प्रोड्यूस टाइप ऑफ गमीट कॅपिटल आर आहे, कॅपिटल आर, कॅपिटल वाय, कॅपिटल आर, स्मॉल आर, कॅपिटल वाय, स्मॉल आर, स्मॉल वाय. Of these gamete are capital R Y and small r y are similar to of the P1 generation. मग F2 generation is formed through the selfing of F1 plant. This the pattern of the inheritance of the character of F1 to F2 यामध्ये आपण दाखवलेला आताच पाहिलेला आहे बॉक्समध्ये. अँड 16 डिफरंट पॉसिबल कॉम्बिनेशन आहे. यामध्ये आपण आधीच्या PPT मध्ये 16 डिफरंट कॉम्बिनेशन्समध्ये दिलेले आहे. कशाच्या युनियननं झालेला आहे, 4 टाइप ऑफ मेल गमिट्स, 4 टाइप ऑफ मेल गमिट्स अँड 4 टाइप्स ऑफ फिमेल गमिट्स. ओके, चेस बोर्ड लाईक टेबल आपल्याला दिसतोय. आपल्याला त्याला पुनेट स्क्वेअर म्हटलं जाते. काय म्हटलं, चेकर बोर्ड और पुनेट स्क्वेअर. Okay, male gametes are shown at the top of the table and female gametes are shown in the left column. Observation based on the study of the F2 generation will be according to the या टेबलच्या नुसार आपण पाहिलाय. हा जो टेबल आपण बघितला होता मित्रांनो, या टेबलच्या नुसार आपल्याला ते काउंट करायचं आहे. आणि मेंडेलनी यामध्ये जे कॉन्क्लुजन सांगितलेले आहे ते म्हणजे मोनोहायब्रिड क्रॉस आणि डायहायब्रिड क्रॉस कसे होतात आणि गुणधर्म कसे त्याचं इनहेरिटन्स होते आहे फ्रॉम पॅरेंट टू द नेक्स्ट प्रोजेनी. ओके, हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझे राजकुमार तिरभाने हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना शेअर करावं. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.